हाय व्ह्यूअर्स, आपण कुठल्याही गोड पदार्थाला वेलचीची पावडर कशी बनवायची ते आता शिकणार आहोत। तर इथं मी घेतलेली आहे हिरवी वेलची। ही जी आहे ना, ही 50 ग्राम वेलची आहे। तर एकदा ही तुम्ही बनवून ठेवली ना, तर ही 2-3 महिने अजिबात खराब होत नाही। फक्त हिला काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करायचं आहे। जर तुम्ही हिला प्लास्टिकच्या बरणीत स्टोअर केलं तर नंतर प्लास्टिकचा खूप वास येतो बरणीचा त्या पावडरला। त्यामुळं शक्यतो काचेची बॉटल वापरा, खराब पण होत नाही। इथं घेतले 50 ग्राम हिरवी वेलची आणि अर्धा जायफळ। एक जायफळ असेल त्याचे 2 भाग करायचे, असे तुकडे करून घ्यायचे। आणि हे अर्ध जायफळ आहे। जर तुम्ही एक जायफळ वापरलं तर खूप कडवटपणा येईल तुमच्या कुठल्याही गोड पदार्थांना, त्यामुळे अर्ध वापरायचं आहे। आणि एक छोटी वाटी साखर हे दळण्यासाठी। तर आपण सगळ्यात आधी हिरवी वेलची जी आहे ती भाजून घ्यायची आहे, थोडीशी सालीसकट भाजायची आहे। हे पहा व्ह्यूअर्स, इथं मी कढई तापत ठेवलेली आहे। कढईची फ्लेम जी आहे ती लो आहे। तर पण सगळ्यात आधी वेलची टाकायची आहे। वेलची व्यवस्थित भाजून, वेलची ना अशी छान फुलते जेव्हा आपण तिला भाजतो, तर ती छान अशी फुलेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायची आहे। जेणेकरून काय होतं ना, ह्याचं जे साल आहे ना, हे पण असं कुरकुरीत होतं आणि मग वेलची सालीसकट वाटली जाते। साल वाया घालवायची नाही, कारण सालीमध्ये पण ना खूप छान सुगंध असतो वेलचीचा। त्यामुळे साल अजिबात काढून फेकू नका, सालीसकटच पावडर बनवा। आणि साखर टाकल्यामुळे ना पावडर खूप छान आणि अशी मस्त बारीक होते। बरीच लोक ना चहापत्ती जी आपल्याला मिळते ना, वेलचीयुक्त चहापत्ती, त्याच्यामध्ये ॲक्च्युली वेलची नसते, फक्त साल टाकतात वाटून चहापत्तीवाले, आणि वेलचीचा एक छान सुगंध येतो मग त्या चहाला। हे पहा, असे ब्राऊन ब्राऊन स्पॉट्स आले ना, आता गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची आहे आणि व्यवस्थित ही जी वेलची आहे ना, ही फुलून द्यायची आहे। बघा, हे पहा कशी टम्म टम्म फुगती आहे, बघू शकता तुम्ही। अशी पूर्ण अशी फुगली पाहिजे वेलची, म्हणजे समजायचं की व्यवस्थित भाजली आहे। आता हे जायफळ आपण ह्याच्यात ॲड करायचं। जायफळ पण थोडंसं एक 10 सेकंद भाजून घ्यायचं आहे। आता हे आपली वेलची भाजून झालेली आहे। आता आपण ह्याची पूड करायला काढून घ्यायची आहे। पहा, एक प्लेट घेतलेली आहे मी। जास्त पण आता भाजायची नाही आहे, नाही तर साल जे आहे ते करपून जाईल। आता आपण ही वेलची जी आहे ना पूर्ण, हे पहा आपली वेलची आणि जायफळ भाजून झालं। तर हे थंड करून ह्याच्यात साखर ॲड करून मिक्सरला दळून घ्यायचं आहे। हे पहा व्ह्यूअर्स, आता आपली वेलची जी आहे ती थंड झालेली, आपण मिक्सरच्या भांड्यात घेतली आहे। त्याच्यात आपण 1 वाटी साखर घातली। आता ही आपण व्यवस्थित अशी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे, बारीक पूड करून घ्यायची आहे। हे पहा व्ह्यूअर्स, आता आपली छान अशी ना वेलचीची पावडर तयार झालेली आहे। तुम्ही बघू शकता, एकदम छान अशी फाईन पावडर झालेली आहे। तर इथे आपण एका ती प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आपल्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवूया। ही पावडर तुम्ही आहे ना, पुरणपोळी करताना, खीर करताना, शिरा करताना किंवा कुठलाही गोड पदार्थ करताना, लाडू, करंजा, ही पूड वापरू शकता। ही खूप उपयुक्त असते आणि खूप छान टिकते देखील। फक्त तुम्ही ही काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायची आहे। आता आपण ही काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची आहे। पहिले ही काचेची बरणी आहे ना, स्वच्छ धुवून घासून उन्हामध्ये वाळवून घ्या आणि कोरडी करा व्यवस्थित, आणि मगच ही पूड त्याच्यामध्ये भरून ठेवा। आता ही मी सगळी पूड ह्या बरणीमध्ये भरून, हे पहा व्ह्यूअर्स, आपली वेलची पूड तयार आहे। कुठल्याही गोड पदार्थाची चव वाढवण्यासाठी अगदी तयार आपली अशी वेलची पावडर, घरच्या घरी बनवलेली। आणि साखर ॲड केल्यामुळे भरपूर प्रमाणात बनते आणि छान सालीसकट देखील बारीक वाटली जाते।